तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज मी बनवत आहे अळूवडीची रेसिपी। तर ही अळूवडीची रेसिपी खूप सोपी पद्धत वापरून आणि नवीन पद्धतीने बनवणार आहे। जर तुम्ही ही रेसिपी बनवली नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा। तर अळूवडीची रेसिपी आपण कायम पाणी भरून अळूवडी बनवतो, तर मी आज असं काही करणार नाही। तर ही अळूवडीची पाणी न भरता मी अळूवडी बनवणार आहे। झटपट बनणारी रेसिपी आहे, कमी साहित्य लागणार आहे आणि अगदी कमी वेळात बनणार आहे। चला मग आपण अळूवडीची रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तिथे अळूची पाने। तर इथे मी भरपूर अशी अळूची पाने घेतलेली आहेत। तर स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत पाने। तर इथे मी अळूची पाने छोटी घेतलेली आहेत, तर साईजला छोटीशी आहेत। तर तुम्ही इथे मोठ्या पानांचाही वापर करू शकता। तर आता ही पाने आपण एकत्र करून घेऊया आणि या पानांना आपण कट करून घेणार आहोत। तर अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत। तर आज आपल्याला पाने भरून अळूवडी बनवायची नाही, तर आज आपल्याला अशा पद्धतीने पाने चिरून घ्यायची आहेत। जसे की आपण कोथिंबीरची वडी बनवतो तशाच पद्धतीने आज आपण अळूवडी बनवणार आहे। तर सोप्यात सोपी रेसिपी आहे ही। तर अळूवडी जर आपल्याला बनवायची असते तर तेव्हा आपल्याला खूप वेळ लागतो, की पानं भरून मग ते रोल वाफवून घ्यायचे, नंतर तळायचे म्हटल्यानंतर खूप वेळ जातो। म्हणून आज आपण पाने न भरता आज अशा पद्धतीने पाने कट करून घ्यायची आहेत। तर आता ही सर्व पाने आपण कट करून घेतलेली आहेत। तर आता आपण कोथिंबीर कट करून घेऊया। तर अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घ्यायची आहेत। जर तुमच्याकडे अळूची पाने मोठी असतील तर ज्या पाठीमागच्या शिरा असतात अळूच्या पानांच्या त्या काढून टाकायच्या आहेत। तर या पानांच्या शिरा नव्हत्या बिलकुल, कारण की ही पाने छोटी होती म्हणून मी इथे शिरा काढलेल्या नव्हत्या। तर बारीक चिरून पाने घेतलेली आहेत आणि कोथिंबीर पण। तर आता आपण ही कोथिंबीर मिक्स करूया। नंतर आता आपण इथे मसाले ॲड करूया। तर अर्धा चमचे जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे। नंतर इथे घालत आहे मी लाल तिखट। तर इथे लाल तिखट पण घालणार आहे आणि मिरचीचा ठेचा पण घालणार आहे। तर पांढरे तीळ इथे घेतलेले आहेत 2 चमचे किंवा 3 चमचेही तुम्ही घालू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तीळ इथे कमी जास्त घालू शकता। नंतर इथे मी घातलेली आहे 1 चमचा आमचूर पावडर। तर आमचूर पावडर घातल्यानंतर इथे आपण घालणार आहोत लसूण, बारीक ठेचलेला लसूण। तर लसूणचा फ्लेवर फार छान उतरतो। तर नंतर इथे घालत आहे मी अर्धी लिंबूची फोड पिळून घालत आहे। तर अळूची पाने जेव्हा आपण अळूची वडी खातो तेव्हा ती पाने घशामध्ये खाजतात, म्हणून इथे मी लिंबू रस घालत आहे आणि आमचूर पावडरही घातलेली आहे। जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळही ते वापरू शकता। नंतर इथे मी घालत आहे मिरचीचा ठेचा। तर 1 चमचा इथे ओवा असा हातावरती चुरून घालायचा आहे। तर सर्व इथे आपण साहित्य घालून आता हे मिक्स करून घेऊया। तर यामधील जर तुमच्याकडे कमी जास्त साहित्य असेल तरीही चालेल, थोडंफार घातलं तरी चालेल। तर आता आपण यामध्ये घालूया बेसन। तर बेसन इथे मी 1 वाटी घातलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचे पीठ। तर तांदळाचे पीठ घातल्यामुळे अळूवडी अगदी कुरकुरीत बनते। तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या। तर आता आपण हे सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया। तर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे। एकदम पाणी ओतू नका, नाहीतर हे मिश्रण सैलसर होईल। तर अशा पद्धतीने आपण हे मस्त असा पिठाचा गोळा तयार केलेला आहे। तर मस्त असं छान मिक्स झालेलं आहे साहित्य आणि अळूची पाने बारीक चिरलेली। तर वरतून तेल लावूया आणि एकसारखा गोळा पुन्हा एकदा मळून घेऊया आणि बाजूला ठेवून देऊया 5 ते 10 मिनिटे। तर तोपर्यंत आपण इकडे एका चाळणीला तेल लावून घेऊया आणि तिकडे मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे अळूवडी वापरण्यासाठी। तर आता अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवायचे आहेत। तर जसे आपण कोथिंबीरच्या वड्या बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे रोल बनवायचे आहेत। तर कोथिंबीरची रेसिपी अशीच असते, तशाच पद्धतीने मी आज बनवत आहे। कमी वेळात झटपट बनणारी ही रेसिपी आहे, पण टेस्ट तशीच लागणार आहे। जशी आपण अळूची वडी पाने भरून बनवतो तशीच टेस्ट असणार आहे, फक्त इथे कमी वेळामध्ये आपल्याला झटपट बनवायची आहे। तर रोल बनवून तयार आहेत। तर इकडे पाणीही
उकळलेलं आहे. तर आता आपण वरती ठेवूया आणि झाकण लावूया. 10 मिनिटे हे छान रोल वाफवून घेऊया. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर 10 मिनिटानंतर बघूया, मस्त असे रोल आपले वाफलेले आहेत. तर हाताला चिटकत नाहीत बिलकुल. तर रोल वाफलेले आहेत. थंड करायला काढून ठेवूया. तर थंड झालेले आहेत रोल. तर थंड झाल्याशिवाय रोल आपले कट करायचे नाहीत, नाहीतर आपले रोल छान कट होणार नाहीत, वड्या चांगल्या पडणार नाहीत. तर रोल मस्त असे थंड झालेले आहेत. तर आता आपण कट करून घेऊया. जास्त मोठ्या साईजमध्ये पण कट करायचे नाहीत किंवा एकदम छोट्या साईजमध्ये पण करायचे नाहीत. अशा मीडियम साईजमध्ये आपल्याला हे रोल कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता, वड्या कट करतानाच दिसत आहेत की किती सहजपणे या वड्या कट होतात. बिलकुल तुटत नाहीत, कारण की थंड झालेले आहेत रोल. थंड झाल्यानंतर छान अशा वड्या कट होतात. तर अशा प्रकारे इथे मस्त एका साईजमध्ये मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मस्त असा खमंग वास सुटलेला आहे, झणझणीत चमचमीत. तर आपण आता वड्या तळायच्या नाही, तर या वड्यांना मी फोडणी देणार आहे. तर झटपट रेसिपी आहे म्हटल्यानंतर आपल्याला झटपटच सर्व इथे बनवायचं आहे. तर 2 चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. अगदी कमी तेलात ह्या वड्या आपल्या मस्त अशा फ्राय होणार आहेत. तर अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि 1 चमचा इथे पांढरे तीळ. तर ही फोडणी खमंग अशी बनते, मस्त अशी लागते. तर नंतर घालूया आपण इथे हिंग. तर हिंगामुळे खूप छान लागते वडी. तर अगदी थोडासा हिंग घालायचा आहे, जास्त इथे हिंग वापरायचा नाही. तर मस्त हे फ्राय झालेलं आहे. आता वड्या आपण यावरती घालूया फोडणीवरती. तर आपण आता वड्या छान परतून घेऊया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या परतून घेतल्या तर खूप छान टेस्टी लागतात आणि हेल्दी रेसिपी बनते आणि वेळ पण आपला वाचतो आणि टेस्ट पण फार छान येते. प्रत्येक वेळी आपण वड्या तळूनच घेतो, तर अशा पद्धतीने पण वड्या बनवल्या पाहिजेत. तर नंतर मी चटपटीत चमचमीत लागण्यासाठी वरतून थोडासा मसाला घालत आहे, घरातला जो रेग्युलर असतो तो. तर नंतर इथे मी आमचूर पावडर घालत आहे. तर आंबट तिखट छान अशी लागते वडी. तर नंतर मी इथे घालत आहे शेंगदाण्याचा थोडासा कूट आणि खोबऱ्याचा कूट. तर झणझणीत चमचमीत आपली अशी वडी लागणार आहे. तर अशा पद्धतीने वरतून पण मी घातलेलं आहेत हे सर्व मसाले. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नुसत्या फोडणीवरती वड्या फ्राय करून घेऊ शकता. तर आता आपण 2 मिनिटे छान परतून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला की आपण वड्या काढून घेणार आहोत. तर मसाले पूर्णपणे आपले मिक्स झाले पाहिजेत आणि फ्लेवर पण छान उतरतो फोडणीचा. तर सर्व मसाले आपले मिक्स झालेले आहेत वड्यांना. तर फोडणीचा वास मस्त असा सुरू झालेला आहे यायला. तर आपल्या वड्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि लिंबू पिळून मी इथे घालणार आहे. तर लिंबूच्या रसने अजून चमचमीत अशी चटपटीत वडी लागते. नंतर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर आपल्या मस्त अशा चमचमीत आणि झणझणीत तिखट आंबट अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी कमी वेळामध्ये आपली झटपट रेसिपी तयार आहे. तर चला आता आपण डिशमध्ये या वड्या काढून घेऊया. तर जशा आहेत तशा वड्या आपल्या मस्त अशा कट केलेल्या राहिलेल्या आहेत, कुठेही तुटलेल्या नाहीत. तर आपण फोडणीमध्ये या वड्या फ्राय केलेल्या होत्या, तर ती फोडणी वरतून मस्त अशी बसलेली आहे. तर खमंग अशा झालेल्या आहेत. तर मस्त अशा झालेल्या आहेत. तर आपण सर्व इथे प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आपल्या तयार झालेल्या आहेत झटपट अशा चटपटीत चमचमीत पानं न भरता आपण आज वड्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या अशा सोप्या पद्धतीने वड्या बनवलेल्या? जर तुम्ही ही रेसिपी कधी बनवली नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता आतून अगदी मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत झालेली आहे. तर एकदम चमचमीत झणझणीत झालेली आहे. तर भरपूर असे मी इथे साहित्य घातलेलं आहे. तर यामधील जर साहित्य तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. कमी साहित्यामध्ये पण ही वडी बनू शकते. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल किंवा लिंबू नसेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळ घालू शकता.
तर अशा पद्धतीने इथे आज आपल्या मस्त अशा झणझणीत चमचमीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या? तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.